वाटरफॉल्स को आके पहुंचा हूँ। बहुत सारा धुका है इधर, धुकं खूप आहे। आम्ही येऊन पोचलो आता जस्ट। इथं आजूबाजूला कोणच दिसत नाही, जंगल एरिया आहे। तर वॉटरफॉल्स मित्रांनो, आणि आज पाऊस खूप आहे आणि आज इथं कोण पण नाही, मी फक्त एकटाच आहे। पाऊस खूप आहे, वॉटरफॉल्स आहे आणि पूर्ण दरी आहे तिथं, आणि या इथे मी जायला येत नाही। इथं आहे पुढं वॉटरफॉल्स आणि इथून पाणी यायलं आहे आणि इथून काहीच गडबड करायचं नाही, मी एकटाच। मित्रांनो, थोडेफार फोटो देण्याचे प्रयत्न करतोय। बाजूला आहे पुढं वॉटरफॉल, इथं काय फोटो देण्याचे पुढं वॉटरफॉल। इथं आजूबाजूला कोणच नाही, दिसत नाही, आणि इथं अशा ठिकाणी दंगा मस्ती काय असं करायचं नाही। इथं खूपच मोठी दरी आहे। वॉटरफॉल चारी बाजूने जंगल दाटला इथं, आणि मी इथं एकटा झालेलो आहे आणि आजूबाजूला कोण नाही, पूर्ण धुक्याला पाऊस पडलेले आणि अशा ठिकाणी जायचं बरं रिस्कीच आहे मात्र।
वातावरणात खूपच दर्या आहे आणि अशा ठिकाणी पाय घसरण्याचा लई चान्स राहत आहे. तर दुरूनच मजा घ्यायची याची. मग मी जरा खूपच भीती वाटतोय भाऊ. आजूबाजूला कोण नाही, जंगली प्राणी राहतात आणि पूर्ण इथं जंगल आहे. इथं कोणता पण
आहे.